नमस्कार, मी मेघा सुगरण मालवणी मेघामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण बिर्याणी बनवणार आहोत, व्हेजिटेबल बिर्याणी, आणि ती पण कुकरात। झटपट अशी ही बिर्याणी बनवू पण सोपी आणि खूप चविष्ट लागते। अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही बिर्याणी कशी बनवायची ती बघूया। तर बिर्याणी बनवण्यासाठी मी घेतलेले आहे 1.5 कप बासमती तांदूळ। आता मापासाठी तुम्ही घरातलं खायचं पण कप घ्यावा आणि त्याने सगळा माप घ्यावा। तर 1.5 कप मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत। आता हे तांदूळ आपण स्वच्छ अगदी 2 ते 3 वेळा धुवून घेऊया। तर तांदूळ बघा मी 2-3 वेळा मस्तपैकी धुवून घेतलेले आहेत। आता एका आपण भिजत ठेवूचा नाही, डायरेक्ट आपण याचा वापर करून घेणार आहोत। तर आता बघूया भाज्या खायचे घेऊचे। तर हे मी घेतलेलं फ्लावर असे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून फ्लावर घेतलेला, 1/2 कप फ्लावर घेतलाय, आणि एक गाजर घेतलेला मोठं कापून, आणि एक मोठं बटाटो घेतलाय, आणि सोबतच हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, वले हिरवे वाटाणे, आणि घेतलेला तेजपत्ता आहे 2-3 तेजपत्ते घ्यावायचे। काळी मिरी घेतले 8-6 घेतलेले लवंग, आणि एक स्टार फूल असा घेतलेला, नाही घेतला तरी चालत पण मस्त सुगंध येता, आणि काळी वेलची आणि हिरवी वेलची, आणि 2 दालचिनीचे तुकडे। बस एवढंच आपला खडा मसाला आहे। तर आपण आता बिर्याणी बनवून सुरुवात करूया। तर बिर्याणी आपण कुकरमध्ये बनवत आहोत, त्यामुळे कुकरात घेतलेला 4 चमचे तेल चांगला मस्त असा गरम झाला की याच्यात घालूया मी खडे मसाले जे काढून ठेवला होता ते खडे मसाले घालून घेऊया, आणि सोबतच घालूया अर्धा चमचा जिरा। आता जिरा थोडा तडाकला आणि गरम मसाले जे घातलेले आहेत ते थोडेसे असे तडाकले, याच्यातच लगेच आपण घालूया कांदो। तर 1-2 मोठे कांदे असे मी मोठे मोठे असे तुकडे कापून घेतलेले आहेत, लांबट असे कापून घ्यायचे। आणि कांदा आता अगदी थोडंसं गुलाबीसर व्हायसर आपण परतून घेऊया, एकदम लाल नाही करूचं, आपण थोडंसं गुलाबीसर असं परतून घ्यावायचं। कांदा मस्त बघा आता थोडंसं हलकं कलर चेंज झालेलं कांद्याचं, असं गुलाबी झालेलं। तर आता जेव्हा घालूया आपण याच्यामध्ये आला आणि लसणाची पेस्ट। तर 1 चमचा मी घेतलेले आला आणि लसणाची पेस्ट। तर आला आणि लसूण मस्तपैकी असं कांद्याबरोबर परतून घेऊया, त्याचा जर सगळा कच्चेपणा आता पूर्ण निघून जाऊ काय म्हणून आला लसणाची पेस्ट व्यवस्थितच त्याला चांगली परतून घ्यावायची, नाही तर जर कच्ची राहिली तर आपल्या बिर्याणीची टेस्ट बिघडत, म्हणून चांगलं परतून घ्यावायचं आता आला लसणाची पेस्ट का। आता बघा एकदम लो गॅसवर आपण मस्तपैकी आला लसूण कांदो चांगलं परतून घेतलेलो असंच मस्त असं परतून घ्यावायचं, एकदम लालसर नाही करूच्या। आता कांदा मस्त आपलं भाजलं गेल्यानंतर आपण घालूया याच्यात दही। तर अर्धा कप मी दही घेतलेला, मस्त फेटून घ्यावायचा, दही डायरेक्ट नाही घालायचा, चांगला फेटून नंतरच याच्यात घालायचा। घट्ट दही घेतलेला बघा। आता दही घालून आपण मस्त लगेचच आला लसूण कांदा सगळा मस्त परतून घेऊया। परत 1-2 मिनटं चांगला असा परतून घ्यावायचा, म्हणजे दही मस्तपैकी परतला जाईल। तर दही आपण आता बघा मस्त परतून घेतलेला 2 मिनटं झालेली आहेत। त्याच्यात आता घालूया भाज्यो जे आपण कापून ठेवलेले आहेत। भाज्या आता तुमका ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही घाला। ह्याच्यात बीन्स घालू शकता, किंवा शिमला मिरची घालू शकता, तुमका जे आवडत असतील ना भाज्या ते घाला। तर हे मी फक्त गाजर मटार बटाटा आणि फ्लावर घातलेलो। तर भाज्या आपण सगळं व्यवस्थित घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया। मी दाखवलेले रेसिपी जर तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक कमेंट आणि सबस्क्राईब करू विसरू नको। सोबतच बाजूक बघा बेल आयकॉन हा घंटेसारखा ते पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी टाकलं की लगेचच तुमका नोटिफिकेशन मिळाल। आता भाज्या आपलं परतून झालेले होते, याच्यात मसाले घालूया। तर अर्धा चमचा मी घालते हळद, आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, सोबतच अर्धा चमचा आपण घालणार आहोत धने पावडर, धन्याची पावडर, अर्धा चमचा घालूया गरम मसाला पावडर, आणि बिर्याणी मसाला घालूचा 2 चमचे भरून असे बिर्याणी मसाला घालूचा। आणि बिर्याणी मसाल्याची टेस्ट मस्त येतं बिर्याणी का, म्हणून बिर्याणी मसाला जरूर घाला। आता चवीनुसार घालूया मीठ, आणि आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मसाले भाज्यो मस्त असे मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाल्याचा जो फ्लेवर आहे ना तो भाज्यांमध्ये चांगलं उतरव होईल, म्हणून भाजी आणि मसाले व्यवस्थित एकत्र करून घ्यावायचा। गॅस एकदम लोवरच ठेवायचा, आणि पाणी अजिबात नाही आधी घातलेलं आहे बघा।
तर मसाल्याच्या ह्याच्यातच आपण परतून घेणार आहोत भाजी. तर फक्त 2 मिनटं असंच वर झाकण ठेवून 2 मिनटं फक्त वाफ देऊन घेऊया. 2 मिनटं झालेले आहेत बघा. भाज्यांका थोडी वाफ दिलेली आहे. भाज्यांमध्ये मसाल्याचं फ्लेवर असं मस्त उतरलेलो आहे. तर आता परत मिक्स करून घेऊया सगळं भाजी आणि मसाले. गॅस एकदम लोवरच ठेवलेली आपण. तर आता याच्यात घालूया पुदिन्याची पानं. पुदिना बारीक कापून असं घ्यायचं. पुदिन्याचं चव मस्त लागतं बिर्याणीमध्ये. आणि वरून थोडीशी कोथिंबीर. तर कोथिंबीर आणि पुदिना नक्की घाला आणि बघा मस्त लागतं की नाही ही बिर्याणी. आता घालूया 1 कप पाणी. हे आपण 1 कप आधी पाणी घातलेला भाज्यांसाठी. आणि आता वरसून घालूया तांदूळ. तर तांदूळ जे आपण धुवून ठेवले होते त्याच्यापैकी अर्धे तांदूळ आता आपण आधी घालूया आणि अर्धे तांदूळ नंतर घालणार आहोत. तर अर्धे तांदूळ घालून असं व्यवस्थित पसरवून घ्यायचे सगळ्या बाजूने. जागा राहता नाही, मस्त असे व्यवस्थित सगळीकडे एकसारखे पसरले गेले पाहिजे. तर बघा मस्त आता तांदूळ मी परतून सगळीकडे पसरवून घेतलेलो आहे. आता वरून परत पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर घालून घेऊया. पुदिना नक्की घाला बघा. मस्त अशी बिर्याणी तयार होत. आणि तासाचं काम अगदी मिनटात होता कुकरमध्ये बनवल्यावर. तर 1 चिमूटभर असं मीठ आपण पसरवलेला आणि 1 चिमूटभर गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला तुम्ही असं वरसून फक्त हलकं असं पसरवून घ्यायचं. आणि 1 चमचा तूप घातलेला. तूप घालून पण आपण व्यवस्थित सगळी कडसून असं फिरून घेतलेला बघा, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागलाच आहे. आणि आता उरलेले जे तांदूळ ते परत असे पसरवून घेऊया. म्हणजे आपण याची बिर्याणी जसं टोपात बनवत आहोत तेव्हा कशी लेअरिंग देता तशीच लेअरिंग आपण या कुकरामध्ये देणार आहोत. फक्त फरक एवढंच की आपण हे कच्चे तांदूळची बिर्याणी म्हणजे लेअरिंग देता. तर मस्त अशी बिर्याणी होतात, झटपट चविष्ट अशी बिर्याणी. आता वरसून परत कोथिंबीर आणि पुदिना. अगदी अशी बिर्याणी बनवून गेला तर तास लागतात. तर ही बिर्याणी तुम्ही झटपट बनवून बघा. वरसून परत मीठ आणि परत थोडंसं गरम मसाला नक्की असा करून बघा. आता मस्तपैकी असं बिर्याणी मसालो किंवा गरम मसाला घाला आणि वरसून मस्त तुपाची धार अशी सोडा. आणि आता ह्याच्यात घालूया पाणी. तर हे 1.5 कप आता पाणी परत वरसून मी घालते आहे. म्हणजे पहिला आपण घातलेला 1 कप आणि वरसून आता परत 1.5 कप. तर 1.5 कप तांदूळ घेतलेले आहे त्याका मी टोटल 2.5 कप पाणी घातलेलं आहे. आता तुमचं तांदूळ कसं त्या हिशोबाने तुमका पाणी लागत. म्हणजे जर समजा नवीन असाल तर तांदूळ जरा चिकट होईल भात तर पाणी जरा कमी घाला. आता पहिले 1 शिटी गॅस फास्ट करून काढून घ्यायची आणि 1 शिटी इली बघा. 1 शिटी इली की मग गॅस लो करायची आणि 2-4 मिनटं आपण फक्त गॅस कमी ह्याच्यावर शिजून घ्यायचं आहे. आता 4 मिनटं वाफ देऊन झालेली आणि कुकर अगदी मस्तपैकी थंड झालेलो आहे. तो कुकर उघडून बघूया. आणि असं अलगद आपण हे तांदूळ असे वर करून बघायचे कारण अजून गरम हा भात. पूर्ण असं जरा थंड झालो की मगच भाजी असे खालचून वर असं करायचं. नाही तर तांदळाचं असं दाणू कुस्करातून असं अगदी अलग्या हातान खालून असं वर असं करायचं आहे. जर व्यवस्थित पूर्ण थंड होऊ देऊया आणि मगच असं परतवून घ्यायचं आहे भात. बघा तुमका बघूनच समजत असाल किती मस्त अशी ही बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी चविष्ट अशी ही बिर्याणी आपली घरच्या घरी आपण सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तांदूळ बघा मस्त असं प्रत्येक तांदूळ असं मोकळं असं झालेलं आहे. चविष्ट आणि झटपट अशी ही बिर्याणी कुकरमध्ये नक्की बनवा. आणि मला सांगा विसरू नको तुमका ही बिर्याणी कशी वाटली. तर झटपट आणि मस्त असे छान रेसिपीसाठी सुगरण मालवणी मेगा सबस्क्राईब करू पण विसरू नको. आणि जर खरंच तुमका रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींका पण सांगा, म्हणजे ती पण अशी छान रेसिपी बनवतील. आणि तुमका कोणती रेसिपी बघू का आवडत ते पण मला सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. आपल्या मालवणच्या मस्त अशा रेसिपी मी दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी चॅनल का सबस्क्राईब जरूर करा.